तौक्ते या चक्रीवादळामुळे खेड तालुक्यात बोरज येथे रस्त्यावर पडलेल्या वीजभांडीचा धक्का लागून पती पत्नींचा मृत्यू झाला आहे। ही घटना रविवारी संध्याकाळीच्या सुमारास घडली आहे। या घटनेत प्रकाश गोपाळ घोसाळकर व त्यांची पत्नी वंदना प्रकाश घोसाळकर हे दोन्ही मृत्यूमुखी पडले आहेत। हे दोघे दुचाकीने लोटे येथे गेले होते। लोटे येथील काम संपवून ते सायंकाळी परतत असताना त्यांच्यावरती काळाने ही दुर्दैवी झडप घातली आहे। त्यांची दुचाकी जिल्हा परिषदेजवळ आली असता वादळामुळे रस्त्यावर तुटून पडलेल्या तारेचा 33 KV वीज लाईनचा धक्का लागल्याने हा जबरदस्त धक्क्यात त्या दोघांचा मृत्यू झाला आहे। या दुर्दैवी घटनेमुळे परिसरात हळहळ व्यक्त करण्यात येत आहे। 33,000 KV वीज लाईन अंगावर पडल्याने ही घटना घडली आहे। या घटनास्थळी खेडचे पोलीस उपविभाग अधिकारी शशिकिरण काशीत व पोलीस निरीक्षक निशा जाधव यांनी घटनास्थळी धाव घेतली आहे। सायंकाळी 4 ते 5 सुमारास ही घटना घडली आहे। तौक्ते चक्रीवादळाचे रत्नागिरी जिल्ह्यातले पहिले दोन बळी ठरले आहेत। खेड तालुक्यात बोरज घोसाळकरवाडीमधील पती पत्नींचा अंत झाला आहे। या घटनेने अवघ्या खेड तालुक्यावरती नव्हे तर जिल्ह्यातून हळहळ व्यक्त करण्यात येत आहे। या घटनेची नोंद खेड पोलीस ठाण्यात करण्यात आली असून अधिक तपास खेड पोलीस करत आहेत। या घटनेची खबर मिळताच खेड येथील मदत ग्रुपचे प्रसाद गांधी व आदींनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतली होती। मात्र तत्पूर्वीच या पती पत्नींचा दुर्दैवी अंत झाला होता।